नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वीमध्ये तुमचे स्वागत. वी हॅव टुडे स्टडी टू सायन्स पार्ट 1 चॅप्टर नंबर 4 मेजरमेंट ऑफ मॅटर. मेजरमेंट ऑफ मॅटर मीन्स द्रव्याचे मोजमाप. वी हॅव स्टडी टू इन चॅप्टर नेक्स्ट पॉईंट लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन मीन्स रासायनिक अभिक्रिये, संयोगाचे नियम. ॲटम शेप, मास, व्हॅलेन्सी, अणु आकार, वस्तुमान, संयोजा. मॉलिक्युलर मास, द कॉन्सेप्ट ऑफ मोल, रेणू वस्तुमान आणि मोलची संकल्पना. रॅडिकल्स मीन्स मूलके. कॅन यू रिकॉल चॅप्टरमध्ये दिलेलं आहे बघा. तीन क्वेश्चन्स दिलेले आहेत. ते 3 क्वेश्चन्स अभ्यासक्रमातून कमी केलेले आहेत. नेक्स्ट पॉईंट in the previous standard we have learnt that compounds are formed by chemical combination of elements. We also learned that an important principle of Dalton atomic theory is that molecules of compound are formed by joining atoms of different element. मूलद्रव्यांच्या रासायनिक संयोगाने संयुगे तयार होतात हे आपण पाहिलेलं आहे. आपण हेही शिकलेलो आहोत की डाल्टनच्या अणुसिद्धांतामधील एक महत्त्वाचे तत्त्व म्हणजे वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे अणू एकमेकांशी जोडले जाऊन संयुगाचे रेणू तयार होतात. जॉइनिंग ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स. लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन मीन्स रासायनिक संयोगाचे नियम. The composition of a substance changes during a chemical change. The fundamental experiment is this regard were performed by scientists in the 18th and 19th century. रासायनिक बदल होताना पदार्थाचे संघटन बदलते. ह्या संदर्भातील मूलभूत प्रयोग 18व्या व 19व्या शतकामधील शास्त्रज्ञांनी केले. While doing this, they measured accurately the substances used and formed. The scientists Dalton, Thomson, and Rutherford studied the structure of substances and the atom and thus discovered the laws of chemical combination. डाल्टन, थॉम्सन व रुदरफोर्ड या शास्त्रज्ञांनी पदार्थाच्या व अणूच्या संरचनेचा अभ्यास करून रासायनिक संयोगाचे नियम शोधून काढले. Scientists could then write the molecular formula of various compounds on this basis of Dalton atomic theory and the laws of chemical combination. Here we shall verify the laws of chemical combination by means of known molecular formula. डाल्टन अणुसिद्धांत व रासायनिक संयोगाचे नियम यांच्या आधारे वैज्ञानिकांनी विविध संयुगांची रेणुसूत्रे लिहिली. आता या ठिकाणी बघा, ज्ञात रेणुसूत्राच्या आधारे रासायनिक संयोगाचे नियम पडताळून पाहणार आहोत. ट्राय धिस करून पहा. ॲपॅरेटस साहित्य, केमिकल्स रसायने, कोनिकल फ्लास्क, टेस्ट ट्यूब्स, बॅलन्स. कोनिकल फ्लास्क मीन्स शंकुपात्र, परीक्षा नळ्या आणि तराजू एक्सेट्रा. केमिकल्स कॅल्शियम क्लोराईड CaCl2, सोडियम सल्फेट. कॅल्शियम क्लोराईड सोडियम सल्फेट Na2. मॉलिक्युलर फॉर्म्युले दिलेले आहेत. Na2SO4, कॅल्शियम ऑक्साईड CaO, वॉटर H2O. ॲक्टिव्हिटी फर्स्ट बघा. टेक 56 ग्रॅम कॅल्शियम ऑक्साईड इन अ लार्ज कोनिकल फ्लास्क अँड पुट 18 ग्रॅम वॉटर इन इट. ऑब्झर्व व्हॉट हॅपन्स. एका मोठ्या शंकुपात्रात काय करायचं आहे, 56 ग्रॅम कॅल्शियम ऑक्साईड घ्या आणि त्याच्यामध्ये 18 ग्रॅम
पाणी टाका, काय होते ते पहा. मेजर द मास ऑफ सबस्टन्सेस फॉर्म्ड, तयार झालेल्या पदार्थाचे वस्तुमान मोजा. व्हॉट सिमिलरली डू यू फाइंड, राईट युअर इन्फरन्स. तयार झालेले पदार्थाचे वस्तुमान मोजायचे आणि काय साधर्म्य दिसते, कोणता गुणधर्म दिसून येतो, आणि इन्फरन्स म्हणजे गुणधर्म त्या ठिकाणी म्हणजे अनुमान त्या ठिकाणी लिहायचा आहे. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी काय आहे, ॲक्टिव्हिटी नंबर 2. टेक अ सोल्युशन ऑफ कॅल्शियम क्लोराईड इन अ कोनिकल फ्लास्क ऑफ अँड सोल्युशन ऑफ सोडियम सल्फेट इन अ टेस्ट ट्यूब. टेक अ सोल्युशन ऑफ कॅल्शियम क्लोराईड इन अ कोनिकल फ्लास्क, सोल्युशन ऑफ सोडियम सल्फेट इन अ टेस्ट ट्यूब. कॅल्शियम क्लोराईडचे द्रावण शंकुपात्रात घ्या व सोडियम सल्फेटचे द्रावण परीक्षणनळीत घ्या. टाय अ थ्रेड टू द टेस्ट ट्यूब अँड इन्सर्ट इन द कोनिकल फ्लास्क. परीक्षणनळाला दोरा बांधून काळजीपूर्वक ती शंकुपात्रात सोडा. सील द कोनिकल फ्लास्क विथ ॲन एअरटाईट रबर कॉर्क. रबरी भूस लावून शंकुपात्र हवाबंद करा. वेट द कोनिकल फ्लास्क युजिंग अ बॅलन्स. शंकुपात्राचे तराजूच्या साहाय्याने वजन करा. नाऊ टिल्ट द कोनिकल फ्लास्क सो दॅट द सोल्युशन इन द टेस्ट ट्यूब गेट प्युअर्ड इन कोनिकल फ्लास्क. आता शंकुपात्र तिरके करून परीक्षा नळीतील द्रावण शंकुपात्रातील द्रावणात ओता. नाऊ वेट द कोनिकल फ्लास्क अगेन. आता पुन्हा शंकुपात्राचे वजन करा. नेक्स्ट पेज डायग्रॅम बघा. 4.1 व्हेरिफिकेशन ऑफ लॉ ऑफ द केमिकल कॉम्बिनेशन. व्हेरिफिकेशन ऑफ लॉ ऑफ द केमिकल कॉम्बिनेशन, रासायनिक संयुगाच्या नियमाची पडताळणी. डायग्रॅममध्ये दाखवलं बघा. बॅलन्स दाखवलं आहे. नंतर त्या ठिकाणी कोनिकल फ्लास्क, टेस्ट ट्यूब, आणि कोनिकल फ्लास्कमध्ये काय दिलेलं आहे, सोल्युशन ऑफ कॅल्शियम क्लोराईड. टेस्ट ट्यूबमध्ये काय आहे, सोल्युशन ऑफ सोडियम सल्फेट. कॅल्शियम क्लोराईड मॉलिक्युलर फॉर्म्युला CaCl2. सोडियम सल्फेट सोल्युशन ऑफ सोडियम सल्फेट Na2SO4. सेकंड बॅलन्समध्ये बघा. व्हाईट प्रेसिपिटेट ऑफ CuSO4 इन NaCl सोल्युशन. NaCl द्रावणातील CaSO4चा पांढरा अवक्षेप. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर मीन्स द्रव्य अक्षयतेचा नियम. इन द अबव ॲक्टिव्हिटीज द मास ऑफ द ओरिजिनल मॅटर अँड द मास ऑफ मॅटर न्यूली फॉर्म्ड ॲज रिझल्ट ऑफ द केमिकल चेंज आर इक्वल. वरील कृतीमध्ये मूळ द्रव्याचे वजन व रासायनिक बदलाने तयार झालेल्या द्रव्याचे वजन सारखेच भरते. इन 1785 द फ्रेंच सायंटिस्ट Antoine Lavoisier inferred from his research that there is no rise or drop in the weight of the matter during a chemical reaction. 1785 अनत्वान लॅव्हाझिये या फ्रेंच शास्त्रज्ञाने संशोधनातून असा निष्कर्ष काढला की रासायनिक अभिक्रिया होत असताना द्रव्याच्या वजनात वाढ किंवा घट होत नाही. इन अ केमिकल रिॲक्शन द टोटल वेट ऑफ रिॲक्टंट्स इज सेम ॲज द टोटल वेट ऑफ प्रॉडक्ट्स फॉर्म ड्यू टू केमिकल रिॲक्शन अँड दिस इज कॉल्ड द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर. रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारकांचे बघा. रिॲक्टंट्स मीन्स अभिक्रियाकारक आणि प्रॉडक्ट्स मीन्स उत्पादिते. रिॲक्टंट्स मीन्स
अभिक्रियाकारके products mean उत्पादिते. In a chemical reaction, the total weight of reactant is same as the total weight of products formed due to the chemical reactions, and this is called the law of conservation of matter. रासायनिक अभिक्रियेतील अभिक्रियकारकांचे एकूण वजन व रासायनिक अभिक्रियेतून निर्माण झालेल्या उत्पादितांचे एकूण वजन सारखेच असते. यालाच काय म्हणतात, कन्झर्वेशन ऑफ मॅटर म्हणजे द्रव्य अक्षयतेचा नियम म्हणतात. लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन, स्थिर प्रमाणाचा नियम. In 1794, the French scientist J.L. Proust stated the law of constant proportion as the proportion by weight of the constituent elements in the various samples of a compound is fixed. For example, proportion by weight of hydrogen and oxygen in water is 1:8. फ्रेंच शास्त्रज्ञ प्रूस्ट यांनी 1794 मध्ये स्थिर प्रमाणाचा नियम मांडला. संयुगाच्या विविध नमुन्यामधील घटक मूलद्रव्यांचे वजनी प्रमाण नेहमी स्थिर असते. उदाहरणार्थ, पाण्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं प्रमाण किती असतं? वजनी प्रमाण 1:8 असते. This means that 9 gram water is formed a chemical combination of 1 gram hydrogen and 8 gram oxygen. 1 ग्रॅम हायड्रोजन व 8 ग्रॅम ऑक्सिजन यांच्या संयोगाने 9 ग्रॅम पाणी तयार होते. Similarly, the proportion by weight of carbon and oxygen in carbon dioxide is 3:8. For example, in 44 gram of carbon dioxide, there is 12 gram of carbon and 32 gram of oxygen, so that the proportion by weight of carbon and oxygen is 3:8. त्याचप्रमाणे बघा, कार्बन डायऑक्साईडमधील कार्बन आणि ऑक्सिजनचे वजनी प्रमाण किती आहे? 3:8. या ठिकाणी 44 ग्रॅम काय आहे? 44 कार्बन डायऑक्साईडमध्ये 12 ग्रॅम काय आहे? कार्बन आणि 32 ग्रॅम ऑक्सिजन असतात. चौकटीमध्ये बघा आता, एन इंट्रोडक्शन ऑफ सायंटिस्ट. परिचय शास्त्रज्ञाचा. अँटोine लॅव्हाझियर ब्रॅकेट इंटू 1743 to 94. फ्रेंच सायंटिस्ट, फादर ऑफ मॉडर्न केमिस्ट्री. Substantial contribution in the fields of chemistry, biology and economics. अँटोine लॅव्हाझियर हे फ्रेंच शास्त्रज्ञ होते. त्यांना आधुनिक रसायनशास्त्राचा जनक असे म्हणतात. रसायनशास्त्राप्रमाणेच त्यांनी जीवशास्त्र, अर्थशास्त्र या क्षेत्रामध्ये सुद्धा भरीव कामगिरी केली आहे. फर्स्ट पॉईंट, नॉमेनक्लेचर ऑफ ऑक्सिजन अँड हायड्रोजन. ऑक्सिजन आणि हायड्रोजन यांचं नामकरण केलं. सेकंड, शोड दॅट मॅटर कॉम्बाईन्स विथ ऑक्सिजन ड्युरिंग कंबशन. ज्वलनात पदार्थाचा ऑक्सिजनशी संयोग होतो हे त्यांनी सिद्ध केलं. थर्ड पॉईंट, वॉज द फर्स्ट टू यूज ॲक्युरेट वेटिंग techniques to weight reactants and products in chemical reaction. रासायनिक प्रयोगात अभिक्रियाकारके आणि उत्पादिते अचूकपणे वजन करण्याच्या पद्धतीचा प्रथम वापर केला. फोर्थ पॉईंट, डिस्कवर्ड दॅट वॉटर इज मेड अप ऑफ हायड्रोजन अँड ऑक्सिजन. पाणी हे ऑक्सिजन आणि हायड्रोजन यांच्यापासून बनलेले असते याचा शोध लावला. 5 point, assigned systematic names to the compounds. Example, sulfuric acid, सल्फेट, सल्फाइड. रासायनिक अभिक्रियेत
बघा या ठिकाणी सल्फ्युरिक ॲसिड सल्फेट यांचासुद्धा त्यांनी त्याला नाव दिलेले आहे. ॲथर ऑफ फर्स्ट बुक ऑन मॉडर्न केमिस्ट्री. ॲथर ऑफ फर्स्ट बुक मॉडर्न केमिस्ट्री, त्यांनी लिहिलेलं पहिलं पुस्तक आहे मॉडर्न केमिस्ट्री. Studied the elements such as oxygen, hydrogen, nitrogen, phosphorus, mercury and sulfur. त्यांनी म्हणजे या मूलद्रव्यांचा अभ्यास केलेला आहे. फर्स्ट रायटर ऑफ लॉज ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास इन केमिकल रिॲक्शन. लॉज ऑफ केमिकल रिॲक्शन. next page number 48. पेज नंबर 48 पेजवर बघा वरती ते चौकोन दिलेला आहे. व्हेरिफिकेशन ऑफ द लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. हा ही पूर्ण चौकट आहे ती अभ्यासक्रमातून कमी केलेली आहे. त्याच्या खाली बघा ॲटम्स साईज मास अँड व्हॅलन्सी हे आपल्याला पाहायचं आहे. कॅन यू रिकॉल थोडे आठवा. हे 2 प्रश्न दिलेले आहेत बघा, फर्स्ट अँड सेकंड. ते 2 प्रश्नसुद्धा अभ्यासक्रमातून कमी केलेले आहेत. नेक्स्ट पॉईंट बघा. वी हॅव लर्न दॅट द सेंटर ऑफ ॲन ॲटम is the nucleus and that there are moving electrons in the extranuclear part. आपण मागील एकतेत पाहिलेलं आहे की अणूच्या मध्यभागी केंद्रक असते आणि केंद्रकाबाहेरील भागात फिरणारे इलेक्ट्रॉन ऋणप्रभारित मूलकण असतात. इन द एक्स्ट्रान्युक्लियर पार्ट द इलेक्ट्रॉन्स आर निगेटिव्हली चार्जड एलिमेंटरी particles and while the elementary particles that make up the nucleus are positively charged. केंद्रकामध्ये धनप्रभारित प्रोटॉन, इलेक्ट्रॉन काय असतात ऋणप्रभारित निगेटिव्हली चार्ज, प्रोटॉन पॉझिटिव्हली चार्ज आणि न्यूट्रॉन काय असतात न्यूट्रल असतात. न्यूट्रॉन हे प्रभाररहित मूलकण असतात. लुक ॲट द इमेज ऑफ ॲन ॲटम ऑब्टेन्ड विथ फील्ड आयन मायक्रोस्कोप. सोबतच्या आकृतीत फील्ड आयन सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने अणूची प्रतिमा दाखवलेली बघा. 4.2 इरिडियम. 4.2 फील्ड आयन मायक्रोस्कोप इमेज ऑफ इरिडियम ॲटम्स. इरिडियमच्या अणूची प्रतिमा दाखवलेली आहे. द साईज ऑफ ॲन ॲटम is determined by its radius. The atomic radius of an isolated atom is the distance between the nucleus of an atom, its outermost orbit. Atomic radius is expressed in nanometers. अणूचा आकार त्याच्या त्रिज्येवरून ठरतो. स्वतंत्र अणूमध्ये अणूची त्रिज्या म्हणजे अणूचे केंद्रक व बाह्यतम कक्षा यातील अंतर होय. ॲटॉमिक रेडियस एक्सप्रेस्ड इन नॅनोमीटर्स. अणूची त्रिज्या नॅनोमीटरमध्ये व्यक्त करतात. टेबल दिला आहे बघा. ॲप्रॉक्सिमेट साईज ऑफ ॲटम. ॲप्रॉक्सिमेट साईज ऑफ ॲटम अणूचा अंदाजे आकार. ॲटॉमिक रेडियस इन मीटर्स. अणूची त्रिज्या मीटरमध्ये. एक्झाम्पल दिलेलं आहे. 10⁻⁻10 हायड्रोजन ॲटम, 10⁻⁹ वॉटर मॉलिक्यूल, 10⁻8 हेमोग्लोबिन मॉलिक्यूल, 1/10⁹ मीटर इज इक्वल टू 1 नॅनोमीटर आणि 1 मीटर इज इक्वल टू 10⁹ नॅनोमीटर. नेक्स्ट पोर्शन आपण पुढच्या तासाला पाहू. थँक्यू. व्हिडिओ सगळ्यांनी पहा.